गाइज वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाइज UGC नेट आणि आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून पेपर फर्स्ट जो सर्वांसाठी कॉमन असतो त्यासाठी आपण पूर्णपणे टॉपिक वाईज सिरीज पाहत आहोत. त्यामध्ये पाहत आहोत आपण कम्युनिकेशन. याआधी मी 3 लेक्चर अपलोड केले आहे कम्युनिकेशनचे. हे लेक्चर नंबर 4 आहे. यामध्ये आपण काही कम्युनिकेशनचे टाइप्स कव्हर करणार आहोत. तर आधीचे 3 लेक्चर होते त्या 3 लेक्चरमध्ये मी पूर्णपणे कम्युनिकेशनच्या कन्सेप्ट आहेत ज्या काही प्रिव्हियस इयरमध्ये येऊन गेल्या आहेत त्या कन्सेप्ट आपण या 3 लेक्चरमध्ये डिस्कशन केले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी 3 लेक्चर त्याचबरोबर आपला ICTचा पूर्णपणे कोर्स, नंतर टीचिंग ॲप्टिट्यूडचा कोर्स, नंतर रिसर्च ॲप्टिट्यूड आणि त्याचबरोबर आपलं जे हायर एज्युकेशन आहे हे पूर्णपणे टॉपिक मी कव्हर केलं आहे या चॅनलवर. त्या सर्वांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर काहीच कम्युनिकेशन शिकत असताना आपण काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून कोणतेही नेट सेटबद्दल अपडेट असेल तुम्हाला इमिजिएटली या चॅनलवर भेटत जाईल. तर सुरू करूया आजचं लेसन. तर आज आपण टाइप्स ऑफ कम्युनिकेशन म्हणजे कम्युनिकेशनचे टाइप्स आहेत काही एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत आपण ते पाहणार आहोत. आता मी तुम्हाला सांगितलं की कम्युनिकेशन शिकताना एक गोष्ट पहिली लक्षात ठेवायची म्हणजे तुम्ही जे ऑदर फील्डमधले जे सब्जेक्ट असतात ते कसे शिकता. आधी आपण पूर्णपणे थेरटिकल नॉलेज घेतो. त्याचं थेरटिकल नॉलेज घेतल्यानंतर प्रॅक्टिकल त्याचं ॲप्लिकेशन करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे प्रॅक्टिकल आपण जॉबच्या ठिकाणी ॲप्लिकेशन करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे असं आपलं दुसऱ्या कोणताही सब्जेक्ट असाल असं त्याचा आपला लर्निंगचा वे असतो. आधी आपण थेरटिकल पुस्तकं वाचतो, नंतर त्याचं प्रॅक्टिकल करतो. पण आपण कम्युनिकेशन जेव्हा शिकत असतो ना गाईज, कम्युनिकेशन शिकताना आपल्याला प्रॅक्टिकल आपण सर्व गोष्टी करत असतो ऑलरेडी, पण त्याला थेरटिकल काय म्हणतात हे आपल्याला माहीत नसतं. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला शिकवतोय, या शिकवण्याच्या पद्धतीला काय म्हणतात ते आपल्याला माहीत नसतं. किंवा तुम्ही हा भाषण करत असता किंवा तुम्ही एखाद्यासोबत बोलत असता, ते बोलण्याला पण कम्युनिकेशनमध्ये एक स्पेसिफिक वर्ड आहे. तो वर्डला काय म्हणतात ते आपल्याला माहीत नाही, म्हणून आपल्याला कम्युनिकेशन शिकायचं आहे. तर कम्युनिकेशन आपण शिकतोय का, तर दुसऱ्या विषयामध्ये काय असतं तुम्हाला सांगितलं की थिअरिटिकल तुम्ही शिकता वर्गामध्ये, नंतर त्याचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन करण्याचा प्रयत्न करता. पण कम्युनिकेशन ऑलरेडी तुम्ही जगत असता सर्व गोष्टी, फक्त त्यांना प्रॅक्टिकल आपण शिकलेलो आहे पण थेरटिकलमध्ये काही कन्सेप्टचं नाव आहे आपल्याला ते शिकायचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा नेता भाषण करतो, भाषण करत असताना तो जे भाषण करतो त्याचा व्हॉइस टोन आहे, नंतर त्याचे हातवारे आहेत, त्या सर्व गोष्टींना म्हणतात काही कम्युनिकेशनमध्ये, ते आपण पूर्णपणे कम्युनिकेशनमध्ये शिकत असतो. म्हणजे कम्युनिकेशनचा वे हा उलटा असतो अदर सब्जेक्टपेक्षा. कारण कम्युनिकेशनमध्ये मी सांगितलं काय, तुम्ही प्रॅक्टिकल पूर्णपणे पाहिलेलं असतं, अनुभवलेलं असतं, पण त्याचं थेरटिकल आपल्याला नॉलेज इथं अनुभवायचं आहे. तर काहीच सुरू करूया आजचं लेसन. हे थोडं बेसिक सांगितलं मी कम्युनिकेशनबद्दल. आता टाइप्स ऑफ कम्युनिकेशन काय आहेत ते सुरू करूया. खूप असे बेसिक कम्युनिकेशनचे टाइप्स आहेत तुम्हाला सांगितलं ते तुम्ही सर्व लाईफमध्ये प्रॅक्टिकली हे अनुभवले आहेत. फक्त त्यांना थेरटिकल म्हणतात काय ते आपल्याला पाहिजे आहे. एकदम बेसिक आहे, मी जसं सांगतोय तसं लक्षात ठेवलं तरी हरकत नाही. ऑन द बेसिस ऑफ मेथड. आता मेथडनुसार किंवा मीडियानुसार 2 कम्युनिकेशनचे महत्त्वाचे टाइप्स आहेत, एक व्हर्बल कम्युनिकेशन आणि एक नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. आता याचं मी जेव्हा आपण कन्सेप्ट पाहिलं तर त्यामध्ये तुम्हाला सांगितलं व्हर्बल काय असतं, नॉन व्हर्बल काय असतं, तरी मी पुन्हा रिपीट करतो. व्हर्बल कम्युनिकेशन म्हणजे असं कम्युनिकेशन जिथं आपण ओरल किंवा रिटर्न काय करतो, आपण शब्दांचा यूज करतो. म्हणजे वर्डचा जेव्हा आपण यूज करतो त्याला आपण व्हर्बल कम्युनिकेशन म्हणतो. मग ते ओरल असू शकतो किंवा रिटर्न असू शकतात, कोणताही. म्हणजे आपण शब्द यूज करतो ना त्याला आपण व्हर्बल कम्युनिकेशन म्हणतो. हे बेसिक साधी डेफिनेशन कम्युनिकेशनची. आता ओरलमध्ये काय येतं, तर ओरलमध्ये जे पण आपण बोलतोय ओरली त्याचं रिटर्न कोणतंही प्रूफ नाही, त्याला आपण ओरल कम्युनिकेशन म्हणतो. आणि रिटर्न कम्युनिकेशन म्हणजे कोणतं, जे पण आपले मेमोरंडम्स असतील किंवा डॉक्युमेंट्स असतील किंवा तुमचं रिझल्ट आहे, तुमची प्रगती काय आहे ही कोण सांगतं, ते रिझल्ट सांगतो. म्हणजे ते रिझल्ट काय करतोय, कम्युनिकेशन करतोय समोरच्या व्यक्तीसोबत. कसं, रिटर्नमध्ये. किंवा आपण तुम्ही एखाद्या लेटर द्याता लिहून, ते सर्व कसे टाईप्स आहे, रायटन कम्युनिकेशन म्हणजे लिहिलेल्या कम्युनिकेशनचे टाईप्स आहेत. बेसिक टाईप्स आहे, याच्याबद्दल मी जास्त काही टाईम देणार नाही. फक्त ओरल कम्युनिकेशन तुम्हाला काय असतं सांगितलं की जे पण आपण ओरली बोलतो त्याचं रिटर्न डॉक्युमेंट कुठेच नसतो, त्याला ओरल कम्युनिकेशन म्हणतो. आणि जे पण आपण लिहून कम्युनिकेशन करतो त्याला आपण रायटन कम्युनिकेशन रिटर्न कम्युनिकेशन म्हणतो. हे बेसिक व्हर्बल कम्युनिकेशनचे 2 टाईप्स आहेत, लक्षात ठेवा. रिटर्न अँड ओरल बोथ व्हर्बल कम्युनिकेशनचे टाईप आहे. त्यानंतर ही गोष्ट तुम्ही एक लक्षात घ्या. आता तुम्ही लाईफमध्ये अनेक वेळा बोलला असताल, पण बोलतोय आपण, या बोलण्याला म्हणतात काय, त्याला टर्म आहे ओरल कम्युनिकेशन, रिटर्न कम्युनिकेशन. म्हणजे तुम्हाला सांगितलं तुम्ही प्रॅक्टिकली सर्व गोष्टी अनुभवल्या आहेत, केल्या आहेत, पण त्यांना कम्युनिकेशनमध्ये काय म्हणतात हे आपल्याला इथं कळतंय की आपण जे नुसतं बोलतो त्याला ओरल कम्युनिकेशन म्हणतात, जे आपण लिहितो त्याला पण काय म्हणतात, रिटर्न कम्युनिकेशन म्हणतात. तर असं प्रॅक्टिकल कन्सेप्ट टू आपल्याला काय करायचं, याचा उलटा वे कम्युनिकेशनचा, थेरटिकलकडे जायचं आहे. नंतर आहे नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. आता नॉन व्हर्बल कम्युनिकेशन ह्या कशाचा टाईप आहे, मीडिया ऑन द बेसिस ऑफ मीडिया आपण पाहतोय. तर पहिला झाला व्हर्बल कम्युनिकेशन, नंतर नॉन व्हर्बल. याच्या पूर्णपणे अपोजिट, जिथं आपण शब्द
आणि रिटन म्हणजे कोणत्याच प्रकारचा आपण शब्द यूज करत नाही ना त्याला नॉन व्हर्बल कम्युनिकेशन म्हणतो. पुन्हा एकदा वाक्य रिपीट करतो. कुठल्याच प्रकारचा शब्द तोंडाने बोलत नाही किंवा कुठेही आपण लिहित पण नाही, तोंडाने पण बोलत नाही, ते जे कम्युनिकेशन असतं त्याला नॉन व्हर्बल कम्युनिकेशन म्हणतो. आता यात येतं कोणतं तर गेस्चर असेल, एक मिनिट सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी. तर येतं कोणतं गेस्चर, नंतर पोश्चर, नंतर ऑदर, कोणते कम्युनिकेशन ज्यामध्ये काय सांगितलं मी तुम्हाला, शब्द आपण यूज करत नाही, म्हणजे तो रिटन ओरल कुठल्याही प्रकारचा आपण शब्द यूज करत नाही, त्याला नॉन ओरल कम्युनिकेशन म्हणतात. आता गेस्चर आणि पोश्चरचा अर्थ सांगतो बेसिक काय. तर गेस्चर म्हणजे काय तर ज्याद्वारे आपण बोलतो त्याच्या भावना, त्याचे म्हणजे तो कसा हावभाव करतोय त्याला आपण गेस्चर म्हणतो. आणि पोश्चर म्हणजे काय, त्याची शरीर यष्टी किंवा तो आपण म्हणतो की नाही का, म्हणजे त्याचं राहणीमान, त्या सर्व गोष्टी कशा येतात, पोश्चर येतात. किंवा एखादा नेता बोलतोय, ते बोलण्याचं त्याचं जे आहे ना, आपण हातवारे करतोय ते पहा, त्याला आपण काय म्हणतो, पोश्चर म्हणतो. गेस्चर आणि पोश्चर इथं मराठीत मी अर्थ लिहिला आहे, तेवढा वाचला तरी सफिशियंट आहे. म्हणजे शरीराची वैशिष्ट्य असतात ना किंवा शरीराची ठेवण ती पोश्चरमध्ये येते. आणि गेस्चरमध्ये काय येतं, जे आपलं हावभाव आहेत, म्हणजे बोलताना आपण पहा, आता मी बोलतोय, मध्ये मध्ये टोन माझा कमी होतोय, मध्ये जास्त होतोय, हे कशात असतं, ते नॉन व्हर्बल नाही, ते व्हॉइस कम्युनिकेशन आहे, ते व्हर्बलमधील म्हणजे कम्युनिकेशनचे. लक्षात घ्या, खूप असं कॉम्प्लिकेटेड आहे असं काही नाही, फक्त तुम्हाला शब्द कळायला पाहिजे. गेस्चर म्हणजे काय, तिथं हावभाव आहे, तिथं शब्द कुठे यूज झालाय का, कुठं आपण आपण लिहिलं हावभाव. म्हणजे तुम्हाला आई रागवली तुमची, फॉर एक्झाम्पल, तिने डोळे मोठे केले, तिने शब्द कुठे असा वापरला कोणता, फक्त रागवली, तिने डोळे तुमच्याकडे बघून मोठे केले, म्हणजे तुम्हाला कळलं की रागवलं आहे, म्हणजे तिचा हावभाव होता, तो गेस्चर होता. तिने शब्द वापरला नाही, आपल्याला कळलं की रागवलं आहे. नंतर पोश्चर, पोश्चर म्हणजे काय, शरीराची यष्टी किंवा शरीर ठेवून कसं आपण ते पोश्चरमध्ये येतं. आणि आणखी लास्टचं तिसरा टाईप काय सांगितलं आहे, सगळे कम्युनिकेशन जे कशात येत नाही, रिटन आणि ओरलमध्ये येत नाही, ते कशात येतात, नॉन ओरल कम्युनिकेशनमध्ये येतात. हे बेसिक कम्युनिकेशनच्या कन्सेप्ट झाल्या. आता यामध्ये नॉन ओरलमध्ये सर्व गोष्टी येतात, त्या आपण पाहिलं की क्रोनॉमिक्स म्हणजे टाईमचं स्टडी, किंवा ऑइल फॅक्टरी म्हणजे कोणता, आपले चवचं स्टडी. तर या सर्व गोष्टी नॉन ओरलच्या आहेत, म्हणजे जिथं शब्द आपण यूज करत नाही ना, त्या सर्व गोष्टी नॉन ओरलच्या आहेत, एवढं लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला पाठ करायचे व्हर्बल कम्युनिकेशनचे 2 टाईप्स आहेत, बेसिक आणि बाकी. हे सोडून जे काही उरल, जिथं आपण शब्द यूज करत नाही, ते सर्व कशाचे आहेत, नॉन ओरलचे कम्युनिकेशनचे टाईप आहे. आता क्वेश्चन जरी आला ना की नॉन ओरल खालीलपैकी कोणता कम्युनिकेशन नॉन ओरलचा टाईप आहे, तर तुम्ही लक्षात घ्यायचं ते शब्द पाहिजे. मराठीतून कळाले तर ठीक आहे, नाही इंग्लिशमधून कळाले, इंग्लिशमधून कळाले तर इंग्लिशमधून पहा, मराठीतून कळाले तर मराठीतून पहा, तुम्हाला ते ऑप्शन असतं. किंवा हिंदी, इंग्लिश हे दोन्ही ऑप्शन असतात. तर तुम्हाला क्वेश्चन आला ना की खालीलपैकी कोणता नॉन व्हर्बल कम्युनिकेशन टाईप आहे, तर तुम्हाला कळतं की नॉन व्हर्बल कोणते आहेत, त्याच्यानुसार तुम्ही निवडू शकता. किंवा तुम्हाला नॉन व्हर्बल माहीत नाही ना, तर व्हर्बल कोणते ते निवडायचे, जे उरल ते नॉन व्हर्बल आहे. म्हणजे अशा प्रकारे पण तुम्ही काय करू शकता, कम्युनिकेशनचा क्वेश्चन सोडू शकता. म्हणजे एक तर इलिमिनेट करा ऑप्शन, किंवा म्हणजे जे येत आहेत ते बाजूला काढा, किंवा जे येत नाही ते बाजूला काढा. अशा 2 पैकी तुम्ही ऑप्शनला चॉईस करून काय करू शकता, आन्सर योग्य प्रकारे काढू शकता. आता आपले पहिले व्हर्बल कम्युनिकेशन आणि नॉन व्हर्बल कम्युनिकेशन पुढचे टाईप्स होऊया. आता हा पण सोपा आहे, तुम्ही लाईफमध्ये अनुभवला आहे. ऑन द बेसिस ऑफ फ्लो ऑफ इन्फॉर्मेशन, इतका काही सांगण्यासारखं नाही यामध्ये, फक्त मी एक सिलेबसचा पार्ट आहे म्हणून डिस्कस करतोय. हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन आणि व्हर्टिकल कम्युनिकेशन, मी याच्यात लिहिलं काहीच नाही, फक्त पॉईंट डिनोट केला आहे. आता ऑन द बेसिस काय, फ्लो ऑफ इन्फॉर्मेशन म्हणजे इन्फॉर्मेशनचा फ्लो कसा होतोय यावर बेसिसवर कम्युनिकेशन आहे. आता फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये जॉब मला असताल, नवीन जॉबला गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट काय बॉस म्हणून घेणार नाही, तुम्हाला काय येते, क्लर्क म्हणून घेतील. नवीन तुम्ही लागल्यानंतर तुम्हाला बेसिकपासून घेतात, क्लर्क म्हणून तुमची अपॉइंटमेंट झाली, तुम्ही क्लर्क आहात, तुम्हाला डेली काय करावं लागतं, रिपोर्ट द्यावं लागतं मॅनेजरला. काय करावं लागतं, डेली मॅनेजरला रिपोर्ट द्यावं लागतं. हे डेली तुम्ही मॅनेजरला रिपोर्ट देत आहे, तुम्ही क्लर्क थ्रू मॅनेजरकडे जात आहे, हे कम्युनिकेशनचं टाईप आहे, याला काय म्हणतात हे आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे तुम्ही डेली ॲक्टिव्हिटी करतायत, पण याला थेरटिकलमध्ये काय म्हणतात हे आपण पाहतोय, लक्षात ठेवा. आता हे सोडून द्या, आता आपण कम्युनिकेशन टाईप करू की हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन. हॉरिझॉन्टल तुम्हाला सांगितलं होता सेम लेवल, म्हणजे जेव्हा सेम लेवलमध्ये कम्युनिकेशन होतं तेव्हा हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन असं म्हणतात. आता सेम लेवल कशी सर, तर हे पहा, परचेस मॅनेजर आहे, प्रोडक्शन मॅनेजर आहे, सेल्स मॅनेजर आहे, सर्व्हिस मॅनेजर आहे, सर्व कोणी मॅनेजर्स आहेत. यांच्यात परचेस मॅनेजरने काय केलं, सेल्स मॅनेजरला एखादी रिपोर्टिंग दिलं, किंवा जो प्रोडक्शन मॅनेजर त्याने काही सर्व्हिस मॅनेजरने सेल्स मॅनेजरला, असं सेम लेवलच्या लोकांचं जेव्हा कम्युनिकेशन होतं ना, कीवर्ड याचं लक्षात ठेवा, सेम लेवलमध्ये जे कम्युनिकेशन होतं त्याला हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन म्हणतात. आता यामध्ये कोणतं कम्युनिकेशन येईल, तर टीचरचं टीचरसोबत कम्युनिकेशन, प्रिन्सिपलचं प्रिन्सिपलसोबत कम्युनिकेशन, म्हणजे
लेवल सेम आहे ना सर्वांची, प्रिन्सिपल सेम लेवल आहे, टीचर सेम लेवल आहे, स्टुडंटचं एका दुसऱ्या स्टुडंटशी कम्युनिकेशन, याला आपण हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन म्हणतो, म्हणजे सेम लेवलचे लोक त्यांना हॉरिझॉन्टल म्हणतो. त्यानंतर व्हर्टिकल कम्युनिकेशन. आता हॉरिझॉन्टलच्या अपोजिट व्हर्टिकल कसं सेम लेवलचे नसणार, एक तर खालच्या पातळीचे लोक असणार, खालचे म्हणजे इन द सेन्स की आपण त्यांचं म्हणतो की एक पोस्ट, खालची पोस्ट असणार की वरची पोस्ट. आता त्याच्यामध्ये व्हर्टिकलमध्ये 2 टाईप येतात, एक अपवर्ड आणि डाऊनवर्ड. आता अपवर्ड म्हणजे कोणतं, म्हणजे वरच्या पातळीकडे जायचं. तुम्हाला आता सांगितलं तुम्ही क्लर्क आहात बँकेमध्ये, क्लर्क तुम्ही काय केलं, ज्याचा वरचा सिनियर मॅनेजर असेल त्याला रिपोर्टिंग देतो तो, त्याला म्हणतो आपण अपवर्ड. म्हणजे खालचा क्लर्क कोणती पातळी, खालची पातळी, आणि त्याचा पी ओ वगैरे असेल म्हणजे सिनियर जो ऑफिसर असेल तो थोड्या वरच्या पातळीवर आहे. मग क्लर्कडून जेव्हा वरच्या पातळीकडे कम्युनिकेशन होतं ना त्याला आपण अपवर्ड कम्युनिकेशन म्हणतो. याच्या अपोजिट डाऊनवर्ड. एखादा वरचा ऑफिसर आहे, त्याने एखादा क्लर्कला काम सांगितलं, ते काय होतं खाली, म्हणजे वरतून खाली जेव्हा कम्युनिकेशन त्याला डाऊनवर्ड म्हणतात. अपोजिट फक्त लक्षात ठेवायचं. व्हर्टिकल म्हणजे कसं सेम लेवलचे लोक नाही, जो ऑफिसर आहे आणि क्लर्क आहे दोघांची लेवल जायची एक आहे का, नाही, दोघांची पण लेवल वेगळी आहे. हा ऑफिसर आहे, हा क्लर्क आहे, थोडीशी एक लेवल वेगळी आहे. मग यांच्यात जे कम्युनिकेशन होते त्याला आपण व्हर्टिकल कम्युनिकेशन म्हणतो. आता याच्यात येतं कम्युनिकेशन होतंही कुठून, तर ऑफिसरकडून म्हणजे वरच्या लेवलकडून जेव्हा खालच्या लेवलकडे कम्युनिकेशन होत असतं त्याला डाऊनवर, म्हणजे खाली येते ना फ्लो, त्याला डाऊनवर म्हणतो. आणि जेव्हा खालच्या लेवलकडून म्हणजेच आणि वरती कम्युनिकेशन जात असतं त्याला आपण डाऊनवर्ड कम्युनिकेशन अपवर्ड कम्युनिकेशन म्हणतो. वरतून खालून वरती म्हणजे अप, आणि वरतून खाली म्हणजे डाऊन, असं लक्षात ठेवलं तर हरकत नाही. आता बेसिक सांगितलं आहे. हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन सेम लेवलचं, व्हर्टिकल म्हणजे सेम लेवल नसतात. इथं ऑफिसर असू शकतो, म्हणजे एका प्रिन्सिपलनी टीचरला एखादी कमांड दिली, प्रिन्सिपल हा वरच्या लेवलचा थोडा, टीचर हा त्याच्या खालचे लेवल, प्रिन्सिपलने टीचरला दिली कम्युनिकेशनची कमांड, म्हणजे कोणतं कम्युनिकेशन, तर म्हणजेच काय डाऊनवर्ड कम्युनिकेशन. कारण प्रिन्सिपल हा हायर अथॉरिटी, टीचर त्याच्या खाली असतो, त्याला डाऊनवर्ड कम्युनिकेशन म्हणतो, म्हणजे फक्त लेवल वेगळे असतात. याला आपण व्हर्टिकल कम्युनिकेशन म्हणतो. जेव्हा लेवल वेगळे असतात त्याला व्हर्टिकल कम्युनिकेशन म्हणतो, आणि जेव्हा लेवल सेम असतात त्याला हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन असे म्हणतो. नंतर क्रॉस सेक्शनल कम्युनिकेशन. इथं लेवल वगैरे काय नसतं, कोणी कोणाशी बोलतं त्याला क्रॉस सेक्शनल कम्युनिकेशन म्हणतात, बेसिक एकदम. नंतर नेक्स्ट टाईप पाहूया, ऑन द बेसिस ऑफ ऑर्गनायझेशन रिलेशन. ऑर्गनायझेशनमध्ये रिलेशन कशी, याच्यावर बेसिसवर पण कम्युनिकेशन असतं, एक फॉर्मल आणि इनफॉर्मल. फॉर्मल म्हणजे कोणतं, जिथं ऑथॉरिटी असतात, जिथं पूर्णपणे आपण एखादं काम करायचं असेल तर दुसऱ्या विचारून करावं लागतं, किंवा त्याच्यावर कोण रिपोर्टिंग असतं, म्हणजे त्याचं काहीतरी रेकॉर्ड ठेवलं जातं, त्याला फॉर्मल कम्युनिकेशन म्हणतात. इनफॉर्मल म्हणजे कोणतं, इनफॉर्मल म्हणजे एक फ्रेंड दुसऱ्या फ्रेंडशी बोलतोय, किंवा आपण ग्रुपमध्ये चर्चा करत असतो, कसे म्हणजे मित्र वगैरे चर्चा करतात, किंवा 2 लेडी बाजारात भेटल्या त्या बोलत आहेत सहज, त्याला इनफॉर्मल कम्युनिकेशन म्हणतो. तिथे अथॉरिटी वगैरे काहीच नसतं त्याला इनफॉर्मल म्हणतो. आणि जिथं अथॉरिटी असते, रिस्पॉन्सिबिलिटी असते, रिपोर्टिंग असतं, किंवा रिटर्न कम्युनिकेशन जास्त फॉर्मलच असतं. कारण एखादं लेटर लिहितोय आपण, कोणाला लिहितोय, प्राचार्याला एखादा लेटर देतोय, तर ते काय फॉर्मल आहे, फॉर्मलचा टाईप आहे, म्हणजे रूल्स रेग्युलेशन सर्व गोष्टी असतात त्याला फॉर्मल कम्युनिकेशन म्हणतो. इनफॉर्मल म्हणजे कोणतं, जिथं कोणतीच रेग्युलेशन नसतं, रूल नसतं, एक लेडी दुसऱ्या लेडीशी बोलती, कुठं बाजारात भाजी घ्यायला गेले 2 जण बोलतायत, इनफॉर्मल कम्युनिकेशनचा टाईप आहे तो. बेसिक आहे एकदम, याच्यावर जास्त मी टाईम देत नाही. तर आज आपण कम्युनिकेशन टाईप्स राहिले, हे टाईप्स कसे वाटले कमेंट करा. आणि याच्यातून क्वेश्चन येतात तर कुठून येतो, हॉरिझॉन्टल कम्युनिकेशनमधूनच क्वेश्चन येतो किंवा व्हर्टिकलमधून येतो, जास्त काही क्वेश्चन दुसरीकडून येत नाही. हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल यामधील डिफरन्स मी सांगितला आहे. ज्यांना कळलं नसेल त्यांनी पुन्हा रिकॅप करा व्हिडिओ, आणि पुन्हा हे 2 कम्युनिकेशन टाईप्स महत्त्वाचे पूर्ण आहेत पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आणि आपल्या मित्रांशी शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.